साकुरा चॅनलच्या जपानी भाषा मराठीमध्ये शिकूयाच्या पहिल्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जपानी भाषेमध्ये एकूण 3 प्रकारच्या लिपी आहेत. या 3 लिपी म्हणजे हिरागाना, काताकाना व कांजी होय. हिरागाना आणि काताकाना लिपीमध्ये प्रत्येकी 46 अक्षरे असतात. कांजी ही जपानी लेखन प्रणालीमध्ये वापरली जाणारी चीनी वर्णमाला आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण N5 परीक्षेसाठी लागणारा अभ्यासक्रम शिकूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.